नमस्कार मित्रांनो, टेक्नो अथर्व या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मराठी, हिंदी आणि इंग्लिश या तिन्ही लँग्वेजच्या टायपिंग प्रॅक्टिससाठी फ्री सॉफ्टवेअर डाउनलोड कसं करायचं आणि त्याला आपल्या लॅपटॉप किंवा पीसी मध्ये इन्स्टॉल कसं करायचं आणि त्याचा वापर कसा करायचा तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला ते सॉफ्टवेअर डाउनलोड करता येणार आहे आणि त्याचा वापर करता येणार आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हे सॉफ्टवेअर डाउनलोड करण्याची लिंक दिलेली आहे. मी आता नेमकंच डाउनलोड केलेलं आहे, म्हणून बघा या ठिकाणी सॉफ्टवेअर आहे. तर याला डबल क्लिक करून आपण ओपन करूया आणि आता येस म्हणूया आणि या सॉफ्टवेअरला आता आपण इन्स्टॉल करूया. तर हे जे ओकेचं ऑप्शन आहे तर याला आपल्याला क्लिक करायचे. बघा, त्यानंतर या ठिकाणी जे नेक्स्ट ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. त्यानंतर आता आपल्याला रन करायचे, म्हणून हे जे रनचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. बघा, आता नंतर एक मेसेज आलेला आहे की दिस विल इन्स्टॉल सोमा टायपिंग एक्सपर्ट, डू यू वॉन्ट टू कंटिन्यू. तर येस म्हणूया आपण. बघा मित्रांनो, हे सॉफ्टवेअर या ठिकाणी दिसत आहे आपल्याला. या खाली नेक्स्टचं बटन आहे याला क्लिक करूया आपण. त्यानंतर हे जे आय ऍक्सेप्ट द अग्रीमेंट याला क्लिक करूया आपण आणि नेक्स्ट करूया, परत नेक्स्ट करूया, नेक्स्ट करूया आणि आता हे इन्स्टॉलचं ऑप्शन आले आहे याला क्लिक करूया. आणि मित्रांनो बघा, काही सेकंदामध्ये सॉफ्टवेअर या ठिकाणी इन्स्टॉल झालेला आहे आणि आता आपण सहजपणे याचा वापर टायपिंग प्रॅक्टिससाठी करू शकतो. बघा, या ठिकाणी इंग्लिशचं ऑप्शन दिलेलं आहे आणि या ठिकाणी हिंदीचं दिलेलं आहे. तर मित्रांनो, हिंदी आणि मराठी टायपिंग ही एकसारख्याच प्रकारे केली जाते, त्यामुळे स्पेशल या ठिकाणी मराठीचं असं सॉफ्टवेअर नाही, परंतु हिंदीची ज्यावेळेस आपण प्रॅक्टिस कराल तर निश्चितच त्याच्यासोबत आपली मराठी टायपिंगची प्रॅक्टिस सुद्धा होणार आहे. कारण हिंदी आणि मराठी वर्ड टाईप करण्यासाठी कीबोर्डवरील सेम कीज प्रेस करावे लागतात. तर आता या ठिकाणी आपण हिंदी हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फर्स्ट नेम टाकायचं आहे आपल्या. तर या ठिकाणी आपण नाव टाकूया आपण, टेक्नो अथर. त्यानंतर या ठिकाणी आणि आता हे जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला क्लिक करा. याला क्लिक केल्यानंतर लगेच बघा या ठिकाणी टायपिंग टेस्ट आलेली आहे आणि यामध्ये खूप सारे लेसन दिलेले आहे. बघा, या ठिकाणी 40 लेसन दिलेले आहे. तर यापैकी आपण कोणत्याही लेसनला क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तो लेसन या ठिकाणी स्टार्ट होणार आहे. बघा, या ठिकाणी हा लेसन आपण क्लिक करूया. त्यानंतर ड्युरेशन दिलेला आहे 15 मिनिटचा. या ठिकाणी आपण चेंजेस करू शकतो आपल्या सोयीनुसार. 15 मिनिट ठेवूया आपण. त्यानंतर या ठिकाणी स्टार्ट टेस्ट करूया, याला क्लिक करूया आपण. बघा, या ठिकाणी हे जे वरचं मॅटर आहे हिंदीतलं ते या ठिकाणी टाईप करायचं आहे. तर बघा, आपण टाईप करूया. तर बघा, या ठिकाणी मित्रांनो आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की आता माझं ऑलरेडी मराठी टायपिंग झालेलं असल्यामुळे मला सहजपणे या ठिकाणी टाईप करता आलं. का तर कीबोर्डवरील टाईपरायटर किंवा रेमिंग्टन कीबोर्डचा वापर करून आपल्याला सहजपणे या ठिकाणी टाईप करता येईल. म्हणजे वरचा पॅरेग्राफ आहे तो बघून खाली आपल्याला टाईप करायचा आहे. आणि या ठिकाणी हे जे टायमिंग दिलेला आहे तर तो पण आपल्याला दिसून येईल आणि ती टेस्ट पूर्ण झाल्यानंतर त्याचं ॲनालिसिस आणि त्याचा रिझल्ट पण या ठिकाणी दिसून येईल. तर मित्रांनो, असं अतिशय महत्त्वाचं आणि फ्री असं सॉफ्टवेअर आहे
की ज्याचा वापर करून आपल्याला सहजपणे आपली जी मराठी टायपिंग असेल, हिंदी असेल किंवा इंग्लिश टायपिंग असेल तर त्याचा स्पीड सहजपणे वाढवता येईल. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी ठरणार असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.